नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे MPSCचे फॅक्ट्स. ह्याच्यामध्ये आपण काही चर्चित प्रकल्प असतील किंवा चर्चेमध्ये असलेल्या नद्या असतील तर त्याची कारणं असतील, आपण ती शोधणार आहोत आणि बघणार आहे की येत्या परीक्षेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर केन बेटवा नदीजोड प्रकल्प जो आहे हा सध्या चर्चेमध्ये आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. तिथं पन्ना व्याघ्र प्रकल्पामध्ये काही जमीन पाण्याखाली जाणार आहे. ठीक आहे. तर मग आता हे नेमकं कुठल्या नद्यांच्या ह्या उपनद्या आहेत, ह्या जे केन बेटवा आहेत ह्या यमुनेच्या उपनद्या आहेत. मध्य प्रदेशमधून ह्या निघतात आणि ह्याच्यामध्ये जे काही एकूणच जे पाणी आहे केनमधलं, तर ते जे एक्सेस आहे, जे सरप्लस पाणी आहे ते बेटवामध्ये सोडण्याचा हा प्रकल्प आहे आणि तो भारतातला पहिला नदीजोड प्रकल्प आहे. हे आपल्याला अंडरलाईन करून घ्यायचं या ठिकाणी. हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, कारण नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भात अजून एक खाली आपण असाच एक पॉईंट कव्हर करणार आहे. तर ह्याच्यामधलं पहिलं आहे आणि MPSCचं हे खूप फेवरेट असतं की म्हणजे पहिलं कधी काही झालं असेल तर ते विचारलं जातं. तर भारतातला पहिला नदीजोड प्रकल्प जो आहे तर तो आहे केन बेटवा, राज्य मध्य प्रदेश. चर्चेमध्ये असण्याचं कारण आहे पन्ना व्याघ्र प्रकल्प, ज्याच्यामधून ते तिथला जो एरिया आहे 100 स्क्वेअर किलोमीटरचा तो पाण्याखाली जाणार आहे, त्यामुळे ते चर्चेमध्ये होतं. त्यानंतर कोसी मेची नदीजोड प्रकल्प हा दुसरा प्रकल्प भारतातला. ठीक आहे, नदीजोड प्रकल्पामधला हा दुसरा प्रकल्प. राज्य बिहार आहे. आता जर तसं बघितलं तर बिहारमध्ये जे काही कोसी नदी आहे तिला आपण काय म्हणतो, तर बिहारचे दुःखाश्रू म्हणतो. ठीक आहे, आणि म्हणजे ऑब्वियस आहे की त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. तर हे सरप्लस झालेलं जे काही पाणी आहे ते कोसी बेसिनमधून आपल्याला महानंदा बेसिनमध्ये टाकायचं आहे थ्रू मेची. ठीक आहे, परत एकदा सांगतो. कोसी जी नदी आहे तिला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात, कारण तिला खूप पूर येतो. ठीक आहे, तिच्यामधले जे सरप्लस झालेलं जे वॉटर आहे, पाणी आहे, ते आपल्याला काय करायचं आहे, कोसी बेसिनमधून महानंदा बेसिनमध्ये पाठवायचं आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला लागणारी जी छोटी नदी आहे ती आहे मेची नदी. ठीक आहे, तर हा आपला आहे भारतातला दुसरा नदीजोड प्रकल्प. त्यानंतर जर आपण बघितलं तर पोलावरम प्रकल्प हा खूप चर्चेमध्ये असतो. तर हा कोणत्या राज्यात येतो, तर आंध्र प्रदेशमध्ये येतो. नदी आहे गोदावरी. हा एक मल्टीपर्पज इरिगेशन प्रोजेक्ट आहे. त्यानंतर कालेश्वरम, तो आहे तेलंगणा राज्यात. नदी सेम गोदावरी. बऱ्याच वेळेस आपल्याला फसवलं जातं पोलावरम आणि कालेश्वरममध्ये. तर दोघं गोदावरी नदीवरतीच आहेत, पण पोलावरम आत्ताच्या आंध्र प्रदेशमध्ये येतं आणि कालेश्वरम हे आत्ताच्या तेलंगणामध्ये येतं. तर ठीक आहे, आता जे पोलावरम आहे ते मल्टीपर्पज इरिगेशन प्रोजेक्ट आहे. आणि जे काही कालेश्वरम आहे ते मल्टीपर्पज लिफ्ट इरिगेशन प्रोजेक्ट आहे. आता त्यानंतर बघितलं तर आपला 5वा पॉईंट आहे कर्नल चेवांग रायचिन सेतू. हा लडाख रिजनमध्ये येतो आणि आता तुम्हाला माहिती आहे की लडाख असेल, जम्मू असेल, तर त्या भागामध्ये जे काही घडल त्यासाठी आपल्याला जरा प्रकर्षाने तिकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं की हा एक सेतू आहे. आता सेतू आहे म्हणजे त्याची लांबी किती हे पण आपल्याला माहीत पाहिजे, ते कोणत्या नदीवरती आहे हे पण माहीत पाहिजे, ते कोणाला कनेक्ट करते हे पण माहिती पाहिजे. तर ह्याची नदी आहे श्योक. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो ब्रिज आहे हा दुर्बुक आणि दौलत बेग ओल्डी ह्यांना कनेक्ट करणारा लडाखमधला रिजन आहे. हे दोन्ही म्हणजे दरबुक जे असेल आणि दौलत बेग ओल्डी, तर हे कायम चर्चेमध्ये नाव असतात. दौलत बेग ओल्डी तर आपल्याला माहितीच असतं. त्यानंतर सियाचिन जे आहे ते एक ग्लेशियर पण आहे. ठीक आहे, सियाचिन हे एक ग्लेशियर आहे आणि ती वर्ल्ड्स हायेस्ट बॅटलफील्ड आहे. म्हणजे हे जगातलं सगळ्यात उंच युद्धक्षेत्र आहे जे सियाचिन. ही एक ग्लेशियर आहे बेसिकली. तर 76 किलोमीटर त्याची लांबी आहे. एकदा चेक करून घ्या आणि तुम्हाला जर ॲक्युरेट जर त्याची लेंथ माहीत असेल तर तेही मला सांगा. ऑबियस आहे, बॉर्डरवरचे जे काही रोड बिल्टअप केले जातात ते कोण करतं, तर ते आहे BRO म्हणजे बॉर्डर रोड असोसिएशन. यांच्याकडून ह्या ब्रिजचं काय झालेलं आहे, कन्स्ट्रक्शन केलं गेलेलं आहे. आता आपल्याला जाता जाता इथं तुम्हाला एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी कव्हर करतो आहे. थर्ड पोल म्हणजे आपल्याला माहिती आहे की जगाच्या उत्तरेला एक ध्रुव आहे, दक्षिणेला एक ध्रुव आहे, ज्याला आपण नॉर्थ पोल, साऊथ पोल असं म्हणतो. मग आता हे थर्ड पोल का आहे, तर हे थर्ड पोल जे आहे ते काराकोरम समटाईम कॉल्ड ॲज अ थर्ड पोल. का, तर इंडियन सबकॉन्टिनेंट इन एक्सटेन्सिव्हली ग्लेशिएटेड पोर्शन ऑफ द काराकोरम. आता ज्याच्यामध्ये खूप हिम आहे, जेवढं हिम आपल्याला दोन्ही ध्रुवावर सापडतं त्याच्या बऱ्यापैकी हिम आपल्याला कुठं काराकोरम रेंजेसमध्ये सापडतं. त्याच्यामुळेच ह्याला थर्ड पोल म्हणून सुद्धा ओळखलं जातं समटाईम्स. ठीक आहे, तर हेही लक्षात ठेवा आणि ते आपल्या भारताचं आहे.
त्याच्यामुळं आपल्याला त्यातलं पर्टिक्युलरली हिमालयातली कोणत्या रेंजला थर्ड पोल म्हणतात असं जरी तुम्हाला स्पेसिफिकली विचारलं तर त्याच्यासाठी तुम्हाला उत्तर माहिती पाहिजे. ते आहे काराकोरम रेंजेस. ठीक आहे. त्यानंतर सिल्वर लिंक प्रोजेक्ट, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला MPSC खूप विचारते. साधे सोपे सरळ असा सिल्वर लिंक प्रोजेक्ट काय आहे, ते कोणत्या राज्याकडे आहे, कोणत्या मंत्रालयाच्या अंतर येतं, तर ते रेल्वे मंत्रालय आहे, राज्य केरळ आहे. यांचं जे काही एम आहे ना, तर ते आहे सेमी हाय स्पीड ट्रेन्स बिटवीन टू कॉर्नर्स, म्हणजे दोन कोपरे आहेत केरळाचे, ते जोडायचे आहेत रेल्वेनी. आणि ते कोणतं राज्य आहे, तर ते आहे केरळ. केरळमध्ये रेल्वेनी त्याचे दोन कोपरे जोडणे सेमी हायस्पीड ट्रेननी, हा काय आहे, तर सिल्वर लाईन प्रोजेक्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अटल टनेल, हे खूप न्यूजमध्ये होतं. तर आपल्याला त्याची लेंथ किती आहे हे माहिती पाहिजे. ते नेमकं कोणत्या रांगेमध्ये येतं, कोणत्या व्हॅलीमध्ये येतं, ते कोणाला कनेक्ट करतं. ठीक आहे. तर त्याचं जे राज्य आहे ते आहे हिमाचल प्रदेश, रोहतांग. स्पेसिफिकली जरी विचारलं तरी तुमच्याकडे त्याचं आन्सर असावं रोहतांग, जे काही हिमाचल प्रदेशमध्ये येतं ते आहे. हे सोलांग व्हॅलीमधून निघतं, लेह ते स्पिती व्हॅली जे काय आहे तिथंपर्यंत ते कनेक्ट करतं. आणि त्याची जी एकूण लांबी आहे ते 9.2 किलोमीटर आहे. ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं तर आपण ट्राईब्स बघतोय आता. ट्राईब्स अँड इथनिक ग्रुप्स इन न्यूज, हे का बघायचं आहे, तर पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप्स, PVTG. तर ह्याच्यावरती एकदा प्रश्न येऊन गेलेला आहे बरं का. PVTGवरती आपल्याला राज्यसेवेला एक प्रश्न येऊन गेलेला आहे की महाराष्ट्रातल्या त्यांनी विचारलं होतं. म्हणजे आता इथं कोणतं आहे, कातकरी आहे, कोलम आहे आणि मारियागोंड आहे. तर हे 3 येतात. आपल्याला काय केलं जातं, चौथं एक अजून त्यात ॲड करायचं आणि विचारायचं खालीलपैकी कोणते PVTG ग्रुप आहे. ठीक आहे. आणि मग आपण कन्फ्यूज होतो. तर मुळात ते कन्फ्यूज व्हायची म्हणजे आता गरज नाही आहे, कारण आपण बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर करतोय. महाराष्ट्रातले तर विचारले गेलेले आहे त्याच्या आधी. परत एकदा करून ठेवा, क्वेश्चन रिपीट झाला तरी पण तुम्हाला सुटलं पाहिजे. कातकरी आहेत, कोलाम आहेत आणि मारियागोंड आहेत. एकूण 18 राज्य असतील. त्या 18 राज्यांसोबत एक युनियन टेरिटरी आहे. ऑब्व्हियसली ती कोणती असणार, तर अंदमान निकोबार आहेत. ह्या युनियन टेरिटरीमधून एका युनियन टेरिटरीमधून आणि 18 राज्यांमधून हे पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप्स काय केलेले आहेत, क्लासिफाय केलेली आहेत. ठीक आहे. तर आपल्याला ते माहीत पाहिजेत. मग आता सध्या चर्चेमध्ये कुठले कुठले आहेत ते आपण बघणार. पण तत्पूर्वी 1973मध्ये जे डेभर कमिशन आलं, ह्यांनी काय केलं होतं, तर प्रिमिटिव्ह ट्रायबल ग्रुप्स असं एक नाव करून त्यांनी अशी सेपरेट कॅटेगरी केली होती. ठीक आहे. आणि त्यांची कमी डेव्हलपमेंट झाली बाकीच्यांच्या तुलनेमध्ये. पण 2006मध्ये काय झालं, तर त्याचं जे PGT होतं, म्हणजे प्रिमिटिव्ह ट्रायबल ग्रुप होतं, त्याचं नाव फक्त चेंज झालं, कन्सेप्ट तीच आहे. ठीक आहे. म्हणजे PTG काय झालं, PVTG झालं, पर्टिक्युलर व्हल्नरेबल. म्हणजे अगोदर इथं व्हल्नरेबल हा शब्दच नव्हता, तो तिथं ॲड केला, पर्टिक्युलरली असं केलं, म्हणजे विशेष अर्थाने, म्हणजे त्यांची डेव्हलपमेंट झालेली नाही आहे असे ग्रुप्स असतील ते ट्रायबल ग्रुप्स. तर त्याच्यामध्ये आपण बघणार की चेंचू हे चर्चेमध्ये असलेली आहेत. ठीक आहे. चेंचू जे येतं ते कुठं येतं, आंध्र, तेलंगणा, ओडिसा ह्या राज्यांमध्ये चेंचू ही ट्राईब सापडते. बरोबर. तर ह्याच्यामध्ये जर एकूण बघितलं तर हे आपण ज्यावेळेस बघत असतो तर हे नल्लामलाच्या फॉरेस्टमध्ये आपल्याला सापडतात आणि ते डेन्स फॉरेस्ट आहेत. ठीक आहे. आता हे अमराबाद टायगर रिझर्व जे आहे ते नल्लामला हिल्समध्ये येतं आणि ते नल्लामला हिल्स कुठे येतं, तर तेलंगणामध्ये येतं. म्हणजे आता जाता जाता एक आपण फॅक्ट कव्हर करतोय. ॲक्च्युली आपण ट्राईबचा स्टडी करता करता त्याचे जिओग्राफिकल जे काही ॲस्पेक्ट आहेत ते पण कव्हर करतोय. आता ही ट्राईब आहे, चला चेंचू ही ट्राईब आहे, आंध्र, तेलंगणा आणि ओडिसामध्ये सापडते. पण ती नेमकी कुठं त्यांचा आदिवास आहे, तर तो आहे नल्लामलाच्या फॉरेस्टमध्ये, नल्लामलाच्या जंगलामध्ये आहे. ते आंध्र प्रदेशमध्ये येतं. ठीक आहे. आणि ते डेन्स फॉरेस्ट आहे. त्यानंतर अमराबाद जे काही टायगर रिझर्व आहेत ते पण नल्लामलामध्ये येतं, पण ते तेलंगणामध्ये येतं. ठीक आहे. तर हा फरक लक्षात घ्यायचा. अमराबाद टायगर रिझर्व कुठे आहे असं जर जोड्या लावायला आलं तर तेलंगणाला, तिथं तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर इदुमिश्मी ट्राईब ही थोडीशी वेगळी ट्राईब आहे, हिच्याबद्दल फॅक्ट्स थोडे वेगळे आहेत. तर ही जी काय आहे इदुमिश्मी, तर ही तुम्हाला मोस्टली कुठं सापडते, तर अरुणाचल प्रदेशमध्ये, तिबेटमध्ये पण सापडते ती, तिबेट आणि अरुणाचल प्रदेशमध्ये. पण भारतातल्या अरुणाचल प्रदेशमध्ये स्पेसिफिकली इदुमिश्मी ट्राईब सापडते. ह्यांचं जे काय आहे ना, तर त्यांचा खूप रिस्पेक्ट आहे वाघांविषयी, डीप रिस्पेक्ट फॉर टायगर्स. आणि ते त्यांच्या त्या टायगर्सला एल्डर ब्रदर्स म्हणजे मोठ्या भावासारखी वागणूक ते देतात त्यांच्या कम्युनिटीमध्ये.
तर आता ऑब्वियस आहे की तिथं एखादा टायगर रिझर्व असलं पाहिजे. तर ते कोणतं? तर तिथं आहे वाईल्ड लाईफ सँच्युरी. ती आहे कुठली? दिबांग. देहांग दिबांग हे नाव ऐकलेली असतात आपण. तर ही दिबांग वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे. ही दिबांग व्हॅलीमध्ये येते. ठीक आहे. सराउंडेड बाय चायना नॉर्थ अँड ईस्ट. ओके. आणि ही मिश्मी हिल्स, म्हणजे आता आपण काय बघितलं तर इदू मिश्मी ही ट्राईब आहे, शिवाय तिथे हिल्स पण आहे. तर आपल्याला आता इथं कवर कसं करायचं आहे? इदू मिश्मी ट्राईब पण आहे आणि मिश्मी हिल्स पण आहेत. म्हणजे तुम्हाला जरी प्रश्न विचारला मिश्मी हिल्स कुठे आहेत, तर ऑब्व्हियसली उत्तर त्याचं अरुणाचल प्रदेश असेल. आणि इदू मिश्मी जी ट्राईब आहे ती कुठं असं विचारलं तरी पण त्याचं उत्तर काय असेल? अरुणाचल प्रदेश असेल. त्यांचा डीप रिस्पेक्ट आहे, खूप आदराने वागवतात ते. म्हणजे आजपर्यंत त्यांचं रेकॉर्ड आहे की त्यांनी कुठलाही वाघ कधी मारलेला नाही. ठीक आहे. आणि ते त्या वाघांना कसं करतात तर मोठ्या भावासारखी वागणूक त्यांनी दिलेली आहे, तिथं रेकॉर्ड सापडलेले आहेत. त्यानंतर गॅलो कम्युनिटी आहे, आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये सापडते. तर हे जे आहेत तर ह्यांच्या संदर्भात आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे? तर त्यांचा फेस्टिवल आहे मोपिन म्हणून आहे फेस्टिवल, जे प्रॉस्पेरिटी त्यांच्या गावाची दाखवतं, प्रॉस्पेरिटी ऑफ विलेजेस. आणि गॅलो अजून एक डान्स करतात, ते आहे पोपीर. मग काय होतं की आपल्याला सडनली असा क्वेश्चन विचारला जातो की पोपीर डान्स कुठल्या कम्युनिटीचा आहे, तर तो ऑब्व्हियसली गॅलो कम्युनिटीचा आहे. किंवा मोपिन फेस्टिवल कोणाचा आहे, तर तो गॅलो कम्युनिटीचा आहे. मग हे सापडतं कुठं तर आसाम आणि अरुणाचल प्रदेशमध्ये हे लोक राहतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण नेक्स्ट बघू हॅजोंग ट्राईब. आता हे पण खूप महत्त्वाचं आहे, कारण बांगलादेश बरोबर डिस्प्यूट आहे ह्याच्यावरूनच. तर मेजॉरिटी जे आहे ते आता सेटल झालेली आहे इंडियामध्ये, पण इंडिया म्हणजे नॉर्थ ईस्टमधले काही राज्य आणि बांगलादेश यांच्यामध्ये त्यांचं बरंचसंच काय झालेलं होतं तर डिस्प्यूट चाललं होतं. आणि हॅजोंग जे असतात ते राईस फार्मर्स असतात. त्यानंतर येतं रभा ट्राईब, हे आसाम आणि मेघालयमध्ये सापडते. आता ही मंगोलाईड कम्युनिटी आहे. ठीक आहे. आता मंगोलिया देश आहे चीनच्या थोडासा वरती उत्तरेला. तर हे जर बघितलं तर ते इंडिजिनियस मंगोलाईड कम्युनिटी आहे. नेपाळ, भूतान, थायलंड, म्यानमार, बांगलादेश, इंडियन स्टेट, आसाम, मेघालय आणि वेस्ट बेंगॉल. तर हे आपल्याला ह्याचं एक वेगळं पण आहे त्यांचं की ते मंगोलाईड म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि ते भारतामधल्या कोणत्या राज्यात सापडतात? आसाम, मेघालय आणि वेस्ट बेंगॉलमध्ये ते सापडतात. त्यानंतर कोच ही एक ट्राईब आहे, ती पण आसाम आणि मेघालय ह्या नॉर्थ ईस्टमध्ये जर काय होत असेल ना तर ते MPSCला खूप आवडतं. तर त्यामुळे त्याच्यावरती थोडं फोकस जास्त ठेवायचं. मग तिथं एखादं प्रोजेक्ट असेल किंवा तिथली एखादी ट्राईब असेल तर त्याच्यावरती प्रश्न हमखास विचारला जातो आणि आपल्याला चुकण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, कारण आपण कन्फ्यूज होतो 7 सिस्टरमध्ये. तर कोच जी काही ट्राईब आहे ना ते तिबेटियन बर्मा, तो इथनो लिंग्विस्टिक ग्रुप आहे, आसाम, मेघालय, वेस्ट बेंगॉल आणि बांगलादेश. मग आता त्यांची जी भाषा आहे ती पण तिबेटो बर्मन लिंग्विस्टिक ग्रुपला ते बिलॉंग करतात. ठीक आहे. आणि हे कुठं आहेत आपल्याला लक्षात फक्त एवढंच ठेवायचं की चर्चेमध्ये का होते आणि ते कुठं सापडतात. तर ते कोच जी ट्राईब आहे ते आसाम आणि मेघालयमध्ये सापडते. ठीक आहे. त्याचबरोबर थोडीशी वेस्ट बेंगॉलमध्ये. त्यानंतर जर पुढं बघितलं खोंड ही जी ट्राईब आहे ती ओडिसामध्ये आहे आणि सहारिया ही आहे राजस्थान आणि मध्य प्रदेश. शिवाय जाता जाता एक लक्षात ठेवा, कापू नावाची एक रिझर्वेशनसाठी मागणी झाली होती कापू लोकांकडून. तर ते इथं आंध्र प्रदेशमध्ये त्यांना 5% रिझर्वेशन दिलेलं होतं. तर कापू जमातीला 5% आरक्षण कोणत्या राज्यांनी दिलं होतं तर ते होते आंध्र प्रदेश. ठीक आहे. आता चर्चेतल्या नद्या, यार्लुंग स्थांगपो नावाची एक नदी आहे. ॲक्च्युली हे तिबेटियन नाव आहे त्याचं, घाबरून जायचं कारण नाही, ते आपली ब्रह्मपुत्राच आहे. तर हिचं जी ओरिजिन आहे तर ते आहे अंगसी ग्लेशियर आहे, ते वेस्टर्न तिबेटमधून निघते. साऊथ ईस्ट आहे माउंटन कैलास आणि तिथूनच लेक मानस सरोवरपासून हिचा उगम होतो. ज्यावेळेस ही भारतामध्ये येते त्यावेळेस तिला ब्रह्मपुत्रा या नावाने ओळखलं जातं. ज्यावेळेस ती तिबेटियन प्लेटू सोडून पुढं येते त्यावेळेस तिने एक खूप मोठी गोष्ट केलेली आहे, याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त आहे. वर्ल्ड्स लार्जेस्ट अँड डीपेस्ट कॅनियन. ओके. तर आता हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की जगातला सगळ्यात मोठा आणि खोल कॅनियन जर कोणी बनवला असेल तर तो आपल्या ब्रह्मपुत्र्याने बनवला आहे. पण त्याचं नाव जे आहे ते यार्लुंग स्थांगपू ग्रेट कॅनियन असं आहे. ज्यावेळेस तिबेटियन प्लॅटो सोडून ती बाहेर येते त्यावेळेस तिने काय केलेलं आहे,
ते कॅनियन बनवलेलं आहे. तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं विचारलं जाऊ शकतं. फेनी नदी ही त्रिपुरा राज्यामधून वाहते, ती पुढे जाते बांगलादेशमध्ये आणि ती एक बॉर्डर फॉर्म करते. हे जाता जाता फॅक्ट म्हणून लक्षात ठेवा. आपल्या व्हिडिओचं नावच आहे MPSC फॅक्ट्स. त्यानंतर महानदी म्हटल्यानंतर आपल्याला पटकन काय लक्षात येतं तर हिराकूड डॅम, बरोबर. पण इथं जे आहे ना, महानदी चर्चेमध्ये असण्याचं कारण थोडं वेगळं आहे. फॅनी नावाचं एक वादळ आलं होतं, ती फेनीवरची नदी, आणि फॅनी हे वादळ वेगळं आहे. फॅनी नावाचं वादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये काय झालं होतं तर तिथल्या पक्ष्यांची संख्या 81% कमी झाली होती. 81% काय झाली होती तर घटलेली होती. तर त्यामुळे ते चर्चेमध्ये होतं. महानदी तुम्हाला माहितीच आहे की तिकडे सायक्लॉन्स खूप येतात वेस्ट बेंगॉल साईडला, म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लॉन्स येत राहतात आणि त्याचे इम्पॅक्ट होत असतात. तर त्यातला हा एक इम्पॅक्ट आहे की तिथल्या पक्ष्यांची संख्या कमी झालेली आहे. तर महानदी कोणत्या राज्यात येते? ओडिसामध्ये येते. उगम तिचा छत्तीसगडमध्ये होतो. आता संबलपूर डिस्ट्रिक्टमध्ये हिराकूड डॅम आहे. कारण महानदी म्हटलं की आपल्याला पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये बांधलेला हिराकूड डॅम आठवतो. त्यासोबत अजून 2 डॅम आहेत तेही आपल्याला लक्षात ठेवायचे. त्यामध्ये आहे गँग्रेल डॅम आणि दुधवा डॅम. हे सुद्धा कोणत्या नदीवरती आहेत तर महानदीवरती आहे. पुढची नदी आहे ती साबरमती. आता साबरमती नावच कसं आलं ह्याचं पहिली लाईनच तुम्हाला सांगेल की ह्याच्यामध्ये 2 स्ट्रीम आहेत, साबर आणि हातमती. ह्याच्यावरून हे साबरमती नाव पडलं. परत एकदा बघा, साबर आणि हातमती ह्याच्यावरून साबरमती नाव पडलेलं आहे. गांधीनगर आणि अहमदाबाद ही खूप महत्त्वाची शहरं ह्या नदीच्या किनाऱ्यावरती वसलेली आहेत. आणि गुजरातमधले सगळ्यात प्रदूषित असलेली नदी आणि भारतातल्या सर्वात जास्त प्रदूषित नदीपैकी एक नदी कुठली तर साबरमती. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पंपा नदी, ह्याचं थोडं वैशिष्ट्य आहे. 2-3 फॅक्ट्स आहेत तिच्याबद्दल महत्त्वाचे. तत्पूर्वी आपण बघूया की ती कोणत्या राज्यात होती तर ती केरळ राज्यातून वाहते नदी. केरळमधली तिसरी लॉंगेस्ट रिव्हर आहे. तर पहिली आहे पेरियार आणि दुसरी आहे भारतापुजा. आता सबरीमाला जे टेम्पल होतं, न्यूजमध्ये होतं सबरीमाला, तर हे लॉर्ड अय्यप्पासाठी ते डेडिकेटेड आहे. आणि ते जे मंदिर आहे ते पंबा रिव्हरच्या काठी वसलेलं, ठीक आहे. आणि तिथं काहीतरी टेराकोटाचे आर्टिफॅक्ट सापडले आणि त्याच्यावरून असं वाटतं की पंपा सिव्हिलायझेशन इथं झालेलं असावं, पंपा व्हॅली सिव्हिलायझेशन. तर त्याच्यावरती काम होईल येत्या काळात आणि आपल्याला मग त्याचे फॅक्ट समोर येतील आणि मग समजेल आपल्याला की ते सिव्हिलायझेशन होतं, कसं फ्लरिश झालं, काय झालं. तर एकूणच काय तर ती पंपा नदी जी आहे, पंपा किंवा पंबा नदी, तर ती चर्चेमध्ये होती. तर आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय तर याचं राज्य लक्षात ठेवायचं आहे. ती केरळमधली तिसरी लांब नदी आहे. पेरियार पण केरळमध्ये येते आणि भारतापुजा पण केरळमध्येच येते. तर सबरीमाला पण कुठं लोकेटेड आहे तर ते ऑन द बँक्स ऑफ पंबा रिव्हर. आणि मग तिथं काय सापडले तर टेराकोटाचे आर्टिफॅक्ट सापडलेले आहेत आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटला. आणि तिथं ते काय करतील आता एक्सक्युवेशन करून आपल्याला समजेल की पंपा व्हॅली सिव्हिलायझेशन तिथं होतं का आणि ते कसं फ्लरिश झालं. एकूणच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.